नमस्कार, मी ऐश्वर्या बोकन शाहू न्यूजमध्ये आपलं स्वागत करते। शाहू प्रीमियर लीग फॉर फॅकल्टी स्पर्धेचे विजेतेपद शाहू क्लबने शाहू वॉरियर संघाचा 40 धावांनी दणदणीत पराभव करत पटकावले। प्रजासत्ताक दिनानिमित्त शिवछत्रपती शिक्षण संस्थेअंतर्गत असलेल्या यशवंत विद्यालय, जिजामाता कन्या प्रशाळा, राजश्री शाहू महाविद्यालय, विज्ञान कनिष्ठ विद्यालय, संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूल यांच्यातील कर्मचाऱ्यांकरिता या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या। स्पर्धेत एकूण 6 संघ सहभागी होते। दैनंदिन जीवनातील स्वास्थ्य कायम टिकून ठेवण्यासाठी खेळ दररोज खेळले पाहिजेत, असं शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर PR देशमुख यांनी सांगितलं। त्यांच्याच हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले। वर्षातून एक दिवस गेम खेळल्यानं शरीर सुधरत नाही, दररोज व्यायाम करावा लागेल। अगदी ठराविक केलं आपण आपली प्रकृती व्यवस्थित ठेवली तर तुम्ही 80, 90, 100 कडे जाणार नाही तर 60च्या खाली या। तर ह्याच्याकरता हा रेग्युलर व्यायाम फार महत्वाचा आहे। सगळ्यांना व्यायाम जमत नाही तर त्यांनी काय करायचं, आसनं करा, चाला, कुठला खेळ असेल तो रेग्युलर खेळा। आणि शेवटी कसं आहे की आपलं हे संस्था आहे त्याच्यामध्ये खेळ आहे आणि खेळाला स्टेडियम बनवलेलं आहे, म्हणजे आपल्याला आंतरराष्ट्रीय खेळ निर्माण करावे लागतील, त्याच्याकरता रेग्युलर प्रॅक्टिस लागेल। आणि बिराजदारासारखे सर असतील तर मुलं शोधायला काही त्यांना वेळ लागणार नाही। त्यामुळं मला असं वाटतं की ह्या इमारतीतून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळ निर्माण व्हावेत ही संस्थेची इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी। या प्रसंगी संस्था सदस्य शिवाजीराव भोसले, ॲडव्होकेट आनंद माने, प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे यांची उपस्थिती होती। दोन्ही टीम्सला राजश्री शाहू महाविद्यालयाच्या क्रीडा विभागातर्फे ऑल द बेस्ट। 30 यार्ड सर्कल आहे, 7 ओव्हरचा मॅच आहे, 2 ओव्हरचं पॉवर प्ले राहील। ओके, एका प्लेअरला 3 ओव्हरची लिमिट राहील। स्ट्राईक ला समीर, बघूया काय करतात ते। समीरने उचललेला आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची फिल्डिंग या ठिकाणी होते। तोपर्यंत दुसरी धाव संख्या चोरलेली आहे शाहू क्रिकेट क्लबने। शाहू प्रीमियर लीगच्या आजच्या दुसऱ्या सामन्याचे टॉस करण्यासाठी मी दोन्ही कर्णधारांना राजश्री शाहू महाविद्यालय ज्युनियर सायन्सचे कर्णधार राहुल देशमुख सर यांना मी टॉस करण्यासाठी इथं बोलवतो। यशवंत महाविद्यालयाने हा टॉस जिंकलेला आहे आणि यशवंत त्यांना मी विचारतो की आपण काय चॉईस करणार आहेत। बैटिंग इस तरीके से यहाँ पे दोनों टीम के कैप्टन अपने प्लेयर का परिचय दे रहे हैं। यहाँ पे शिव छत्रपति शिक्षण संस्था के सदस्यों को और महाविद्यालय के प्राचार्य महादेव जी गव्हाणे सर को प्लेयर शाहू जूनियर संघ को 83 रन यहाँ पर जीतने के लिए चाहिए। और अब देखते हैं किस प्रकार का नजारा यहाँ पुरेपूर अच्छी गेंद की 4 रन के लिए। एक बार प्रवीण Ramdev Tiles MK Construction. नवीन बॉल, Second last ball of the over. Here we have स्ट्राइक, doctor on the कॅच पकडतात का 6 विकेट काढायचा निर्णय घेतलाय किंवा स्कोर ओव्हर द विकेट। good fielding. The batsman is coming up for the second run. Chance for run out. Hit for wicket. लगाना जरूरी। The umpire signals. अच्छी गेंद खेळ काफी हवा में विकेट फील्डर यांच्याशी मॅच होणार आहे।
और इस तरह से के स्पॉन्सर्स है कैनरा बैंक लातूर, घोड़ा यूनिफॉर्म्स लातूर, रामदेव साई लातूर और MK कंस्ट्रक्शंस लातूर। इन प्रायोजकों की वजह से आज IPL की तरह SPL शाहू प्रीमियर लीग का आयोजन यहाँ पे किया गया है। बहुत ही अच्छी तरह से आज की मैचेस, अभी का जो मैच खत्म हुआ बहुत ही अच्छा मैच। खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी संस्था सदस्य डॉक्टर अजय जाधव, प्राध्यापक प्रकाश देशमुख आणि महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर AJ राजू, डॉक्टर SN शिंदे यांनी क्रीडांगणावर हजेरी लावली. First of all, let us have a word with some of our chief guests over here. First of all, let me mention Dr. Jadhav, Ajay Jadhav, member, Shiv Chhatrapati Shikshan Sansthan. Sir, can you have a little word with us? Thank you very much. First of all, I congratulate all the teams and their players for showing their energy and zeal and skill on this ground. Basically, as you know, our Shahu College and Sanstha is known for Latur pattern in the field of academics. Now I am seeing a different pattern. That is, all these teaching and non-teaching staff, they are enjoying themselves, and this should be the life, because when you work, you have to work like anything, and when the time comes, you should have a fun, good time with each other, and this will help in a bonding with each other. That is most important, because all we meet in a different circumstances for the academics and all this. स्पर्धेतील विजेत्यांना संस्थेचे सहसचिव गोपाळ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. पूर्ण शाहू वॉरियर्सच्या संघाला मी पाचारण करतो स्टेजवरती, आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य, संस्थेचे सहसचिव तसेच ज्युनियर सायन्सचे कोऑर्डिनेटर. काही स्पर्धा झाल्या ते सगळ्या वातावरणात सगळ्यांनी पार पाडले. त्या सर्व खिलाडूंचे राजश्री शिव छत्रपती शिक्षण संस्थेच्या वतीने मी सर्वांचं अभिनंदन करतो. विजयच्या टीमला परत एकदा अभिनंदन. याबरोबरच आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत सतर्क रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या.